माझं लग्नाचं बघा म्हणतोय तर ए शाल ए कुठे निघाला इसल्या तू पिक्चरला चाललोय. कसला पिक्चर तो 15 दिवस झालं बघतोय मी रोज पिक्चरला जातोय तू असला कसला पिक्चर बघतोय त्याचं काय माहिती आहे का, त्यात एक सीन आहे. बर शेवटी काय होतं माहिती आहे का, हां रेल्वेचा रुळ असतो एक, बर आणि त्या रेल्वेच्या रुळाच्या पलीकडे नदी आहे. हां त्या नदीत हिरोईन आंघोळीला चाललेली असते आणि हिरोईन कापड काढणार हां तेवढ्यात रेल्वे धडाक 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 रेल्वे जाते. हां रेल्वे गेली तर हिरोईन आंघोळ करून कपडे घालून येते. अरे होय की पण विसल्या त्यात काय विशेष आहे एवढं. अहो डॉक्टर, आज ना उद्या रेल्वे लेट येईल का नाही त्यासाठी मी रोज 15 दिवस झाले picture बघतो. होय लागा तुझं डोकंच लागायला वेगळं. हा मग सांगा सांगायचं जरा. अरे ते पिक्चर असतो 1000 वेळा जर बघितलं 30 सीन दिसणार आहे त्यात बदल होत नसतो. बस इथं काय नाटक काय असं होय. व्हायचं 15 दिवस झालं 50 रुपयाने हिशोब करा किती पैसे गेलो माझं. लागा पायनी बी तसा मेंदुरी तसा आहे रे. गावच लय आगाव आहे आपलं पायाचा काही विषय काढायला गरज होती का? बरं, बस तिला बस. का बोलून कसं एखाद्याच्या व्यंगावर अंगावर म्हणा. कशावर अंगावर व्यंगावर व्यंग व्यंग असं अंग वेगळं